उन्हाळ्यातील वाळवणाच्या पदार्थातला पहिला पदार्थ म्हणजे वडे. काही भागात याला सांडगे असंही म्हणतात. तर गावाकडे सगळ्या बायका एकत्र जमतात आणि एकमेकांना या वाळवणाचे पदार्थ बनवण्यासाठी मदत करतात. तर आता तुम्हीच ठरवा याला सांडगे बोलायचं की वडे बोलायचं. तर हे सांडगे किंवा वडे कसे बनवावे ते आज आपण पाहतोय. तर हे वडे बनवण्यासाठी आपण 1 किलो चणा डाळ घेतली आहे. त्याचबरोबर 1 किलो मठाची डाळ घेतली आहे. ही मठाची डाळ तुम्हाला कुठल्याही किराणा दुकानात मिळून जाईल. चणा डाळ आणि मठाच्या डाळीने बनवलेले वडे हे एकदम चविष्ट बनतात. तर या दोन्ही डाळी आपल्याला कडक उन्हामध्ये वाळवून घ्यायच्यात, जेणेकरून याचा चांगला भडा होण्यासाठी मदत होईल. तर कुठल्याही गिरणीमध्ये किंवा घरच्या घरी गिरणी असेल तर त्यामध्ये आपल्याला याचा थोडासा जाडसर असा भरडा करून घ्यायचा आहे. आपल्याला याचं पीठ नाही बनवायचं आहे, थोडंसं जाडसर असायला हवं. या वड्यांची भाजी ही अतिशय सुंदर बनते. जेव्हा माझ्याकडे भाजीसाठी काही अवेलेबल नसतं तेव्हा मी या वड्यांची भाजी नक्की बनवते. तर वड्यासाठी लागणारं वाटण पाहूयात. तर 2 किलो डाळींसाठी आपण या ठिकाणी भरपूर सारा लसूण घेतला आहे. 3-4 मूठ भरून अखंड लाल मिरच्या घेतल्यात. 4 चमचे मीठ घेतलं आहे आणि 2 छोटे चमचे जिरे घेतली आहे. तर आता हे वाटण आपण मिक्सरमध्ये बारीक करणार आहोत. सर्वात अगोदर लाल मिरच्या या मिक्सरमध्ये एकदम बारीक करून घ्यायच्यात. जेवढी बारीक करता येईल तेवढी बारीक मिरची पावडर करून घ्यायची आहे. तर ही मिरचीची पावडर बाजूला काढून घेऊया आणि बाकी वाटणही या मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचं आहे. आपण सर्वच वाटण एकत्र बारीक केलेलं नाही. त्याचं कारण असं आहे की जर आपण लसूण आणि मिरची एकत्र बारीक केली, सर्व एकत्र बारीक केलं तर ती मिरची थोडीशी मोठी राहते आणि सर्व वाटण असं बारीक होत नाही. तर लसूण, मीठ आणि जिरे याचंही वाटण आपण बारीक करून घेतलं आहे. आपलं वडे बनवण्यासाठीचं वाटण हे रेडी आहे. तर आता आपण पीठ मळून घेऊया. तर हे आपलं दोन्ही डाळींचं भरडलेलं पीठ आहे. तर यामध्ये आपण ते वाटण मिक्स करून पीठ मळून घ्यायचं आहे. वड्यांना कलर छान येण्यासाठी आपण या ठिकाणी 1 चमचा हळद टाकून घेतोय. वाटण हे पिठात टाकण्या अगोदर मिरची आणि लसणाचं वाटण जे आहे ते आपण एकत्र करून घेऊया. आता हे वाटण आपण पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. हे वाटण सर्व पिठाला सुरुवातीला असंच चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच यामध्ये पाणी टाकत गोळा मळायचा आहे. तुम्ही बघू शकता आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला याचा गोळा मळून घ्यायचा आहे. गोळा हा खूप जास्त मऊ नाही केला तरी चालेल. हे वडे तळून कुडूम कुडूम खायलाही खूप सुंदर लागतात. यापासून वडे कांद्याची भाजीही बनवतात. जेव्हा गावाकडे आंबे असताना आमरसाचा बेत असतो तेव्हा ही वडे कांद्याची भाजी तोंडी लावण्यासाठी बनवतात. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता हा गोळा मऊ करत आपल्याला बनवून घ्यायचा आहे. चला तर आपला वडे तोडण्यासाठीचा गोळा हा तयार झालेला आहे. या गोळ्याला खूप जास्त मऊसर करण्याची काहीच गरज नाही आहे. आता हा गोळा अर्धा ते 1 तास असाच भिजत ठेवून देऊया. चला तर आपला वडे तोडण्यासाठीचा सेटअप तयार झाला आहे. सेटअप म्हणजे तरी काय, गावाला झाडाखाली मस्त हवेशीर बसण्यासाठी एक कॉट असते. त्या कॉटवरती आपण एक ओढणी अंतरली आहे. तर शेजारी पाजारच्या सगळ्या बायका यावरती वडे तोडण्यासाठी येतील. तर गावाकडे वडे तोडण्या अगोदर असे छोटे छोटे 5 पांडव बनवतात. 5 बायकांनी 5 पांडव बनवायचे असतात. आता तर 4च बायका आहेत, त्यांनी 4 पांडव बनवलेत आणि त्याला हळदी कुंकू लावून घेतात. 5व्या काकू आल्यानंतर त्या त्यांचा पांडव बनवतील आणि यासोबत ठेवतील. गावाकडच्या अशा काही गोष्टींचं असं कुतूहल वाटतं. आणि आता सर्व एकत्र बसून छान अशी गप्पा मारत वडे तोडायला सुरुवात झाली आहे. आपला 5वा पांडव बनवणाऱ्या काकूही आल्या आहेत. त्यांनी एक पांडव बनवला आणि शेजारी ठेवला आणि त्याला हळदी कुंकू लावून घेत आहेत. पिठाचा थोडा गोळा घेऊन पाण्यामध्ये थोडा थोडा हात बुडवत हे वडे तोडत राहायचेत. या सर्व बायकांची मला एक खासियत आवडली. ती म्हणजे सर्व वडे तोडल्याशिवाय कुणीही निघून गेलं नाही. या सर्व बायका अशाच एकमेकींना मदत करत सर्व वाळवणाचे पदार्थ एकदम आनंदाने बनवतात. तर आपले सर्व वडे तोडून झालेले आहे आणि आता ही कॉट आपण उन्हामध्ये हे वडे वाळवण्यासाठी ठेवली आहे. साधारणतः 2 दिवस हे वडे आपल्याला असेच उन्हामध्ये वाळून घ्यावे लागतात.
याच पद्धतीने असेच सर्वजण वडे बनवतात आणि त्यानंतर बाकी उन्हाळ कामाला सुरुवात करतात, जसे की कुरडई, पापड्या, पापड, वेफर्स, बटाट्याचा खीस. चला तर आपले हे वडे तयार झालेले आहे आणि आता या वड्यांना असं 2 दिवस वाळवून आपण स्वच्छ कोरड्या डब्यात भरून ठेवायचं आहे. वर्षभर अजिबात खराब होत नाहीत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.